नमस्कार. मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सुपारीच्या बागेतील ओली सुपारी झाडावरून काढण्यापासून ते वाळवून सोलण्यापर्यंतच्या सर्व पद्धती पाहणार आहोत. साधारण ऑक्टोबर पासून सुपारीच्या बागांमध्ये सुपारीची काढणी सुरू होते. अतिशय लवचिक आणि वाकणाऱ्या अशा सुपारीच्या झाडांवर चढणे हे एक मोठे कसबच आहे. सगळ्या लोकांना ते जमते असे नाही. सुपारी नारळीच्या झाडांवर चढणारे ठराविकच लोक असतात. त्यांना कोकणात पाडावकी करणारे असे म्हणतात. खरे तर जून महिन्यामध्ये सुपारीचे फळ यायला सुरुवात होते. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुपारी पिकून गळायला लागतात. पण पावसाचे दिवस असल्यामुळे सुपारीची काढणी करणे तसेच वाळवणी करणे शक्य होत नाही. त्यामुळे पाऊस थोडा कमी झाला की दिवाळीच्या आसपास सुपारीच्या काढणीला सुरुवात करतात. कोकणामध्ये सुपारीच्या ओल्या फळांना बेडे असे म्हणतात. झाडावरून खाली बागेमध्ये पडलेले हे बेडे गोळा केले जातात. बेडे ज्या घडाला एकत्रितपणे लगडलेले असतात त्याला कोकणामध्ये शिपटी असे म्हटले जाते. वेळ असल्यास बागेमध्येच या शिपट्यांपासून बेडे वेगळे केले जातात. नाहीतर मग घरी आणून या शिपट्यांपासून बेडे सुटे केले जातात. हे सर्व बेडे नंतर अंगणामध्ये किंवा वाळवणीची जी जागा असेल त्या ठिकाणी ओततात. बेडे सोलण्यासाठी कोकणामध्ये या पद्धतीच्या लाकडी राप्यांचा वापर करण्यात येतो. अशा प्रकारे बेड्यांचा कात काढून साल वेगळं करून बेडे सुकवले जातात. या पद्धतीने कात काढल्यामुळे बेडे लवकर वाळतात. परंतु बेडे जर जास्त असतील तर कात काढणे सोयीचे होत नाही. त्यामुळे हे बेडे असेच कात न काढता वाळवतात. आमच्या घरी हे बेडे सालासहित वाळवणासाठी अंगणात आणून टाकले जातात. बेडे पसरवण्यासाठी तसेच गोळा करून ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या लाकडी फावड्याचा वापर केला जातो. हे ओले बेडे अंगणात वाळवण्यासाठी घातल्यानंतर अशा प्रकारे पसरवून वाळवतात. मातीचं अंगण असेल तर बेडे पूर्ण वाळायला साधारण 22 दिवस लागतात. तर सिमेंटच्या अंगणात किंवा गच्चीवरती बेडे जर घातलेले असतील तर 15 ते 16 दिवसात बेडे वाळून येतात.